ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. गेले 2-3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. या मुसळधार पावसाचा फटका ज्याप्रमाणे सिंधुदुर्गवासियांना बसलाय त्याचप्रमाणे याचा सर्वात जास्त फटका जर कोणाला बसला असेल तर तो चिपी विमानतळाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळावर गेल्या 3 दिवसांपासून खराब हवामानामुळे विमान लँडिंग करण्यास पायलटला अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे गेले 3 दिवस विमानसेवा रद्द करण्यात आली आहे. त्याआधी गेल्या 15 दिवसात 2 वेळा खराब हवामानामुळे विमान रद्द करण्यात आले. आता तर सलग 3 दिवस खराब हवामानामुळे विमान रद्द करण्याची वेळ अलायन्स एअर कंपनीवर आली आहे. त्यामुळे या पावसाळी वातावरणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळावरील विमानसेवेबद्दल शंकाच निर्माण झाली आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मुंबईकडे विमानानं जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. चिपीच्या माळरानावर 9 ऑक्टोबरला अलायन्स एअर कंपनीचं 72 आसनी प्रवासी विमान सुरू झालंय. या विमानसेवेला प्रवाशांनी चांगला प्रतिसाद देखील दिलाय. विमानसेवा सुरू झाल्यापासून खराब वातावरणाचा फटका विमानसेवा देणाऱ्या कंपनीला आणि प्रवाशांना वारंवार बसतोय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.